नमस्कार, मी महादेव वामन, आपण पाहता तेज वार्ता न्यूज नेटवर्क। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। अहमदनगर येथील राज पॅलेस हॉटेल या ठिकाणी मुबीन खान बिझनेस कन्सल्टंट यांच्या मार्गदर्शनाखाली आत्मांतर्गत आत्मनिर्भर उन्नयत योजना याची तालुका आढावा बैठक संपन्न झाली। या प्रसंगी शिवाजी जगताप जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तसेच तालुका कृषी अधिकारी पोपट नवले, उपविभागीय कृषी अधिकारी गैनाथ कापसे, कृषी उपसंचालक अनिल गवळी, कृषी पर्यवेक्षक संजय मेत्रे, आत्मा प्रकल्पचे श्रीकांत जावळे, उद्योजक चंद्रकांत मेत्रे, उद्योजक प्रदीप गाडे, बँक मॅनेजर शेंडेसाहेब, नगर तालुका केदार फुलसुंदर, आशिष बच्चावत, सायली ख्रिस्ती, संजय मेत्रे आदि मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते। जास्त प्रॉब्लेम नाही आहे, जर व्यवस्थित असून पॅकेजिंग केली। याच्यानंतर एक भरपूर टर्नओव्हर आहे, 288 बिलियनचा टार्गेट आहे। 20-25 इकडे पण आपण भारताचे जीडीपी आहे, आपण त्याच्यामध्ये पण 13% कॉन्ट्रीब्युट आहे फोर्ट इंडस्ट्रीजचा। तर याच्यामधून आपल्याला कळत आता फोर्ट इंडस्ट्रीला डेव्हलपमेंटला पुढे किती डिमांड येणार आहे। त्याच्यानंतर आता हॉटेल इंडस्ट्री जी आहे, फूड इंडस्ट्री सर्व्हिस इंडस्ट्री म्हणजे फूडची सर्व्हिस देणं, याच्यामध्ये पण भरपूर डिमांड आहे। आता हे फूड मिनिस्ट्रीचा मागच्या वर्षाचा चार्ट आहे, 14% शेअर आहे पूर्ण जीडीपी मध्ये, फूड इंडस्ट्रीचा 40% शेअर आहे। आता ऍडव्हान्टेज काय फूड इंडस्ट्रीज मध्ये? ऍडव्हान्टेज हे भारत जे आहे लार्जेस्ट फूड प्रोड्युसर आहे जगात। आपण धान्य, फ्रूट, व्हेजिटेबल्स, स्पायसेस, दूध याचा भारतात आपण सगळ्यात लार्जेस्ट फूड प्रोड्युसर आहे। याचं कारण काय आहे? व्हेरियस क्लायमेट आहे आपल्याकडं, भारतात जे आहे आपल्याकडं। तसेच आपल्याला अमेरिकेच्या तालुका कृषी अधिकारी माननीय श्री पोपटराव मेंढे साहेब हे या कार्यक्रमास या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो। आणि माननीय केदारजी फुलसुंदर यांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी करावा। सुरुवातीला माननीय श्री स्टेजवर या ठिकाणी बसण्याची व्यवस्था मान्यवरांची करावी। केरळापासून छोटी दुकानपासून त्यांनी जे इडलीचं बॅटर तयार केलं तर याला तुम्हाला छोटीशी मशिनरी घ्यावं लागेल आणि पॉज पॅक करून त्याला स्टरलाइज करायचं किंवा तुमचं जे प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये थोडा बदल केलं आणि काही प्रिझर्वेटिव्ह त्याच्यामध्ये वापरले तर माझ्या मते तुम्ही 2-3 महिने त्याची सेल्फ लाईफ वाढव, ते तुम्ही गाठ घ्या सेपरेटली तुम्हाला सजेस्ट करू। माननीय डीआरपी साहेबांनी त्या ठिकाणी मंजुरी दिल्यानंतर येईल। माननीय जिल्हाधिकारी साहेब कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती आहे, त्या समितीवर सुद्धा स्वतःचा लॉग इन आयडी, स्वतःचा पोर्टल आहे। समिती सुद्धा त्या अर्जाची छाननी करेल, समितीने त्या अर्ज जे अर्ज योग्य असतील त्या अर्जांना समिती मान्यता देईल। समितीने मान्यता दिल्यानंतर तो अर्ज बँकेकडे जाईल, ज्या बँकेचा आपल्याला कर्ज घ्यायचं आहे त्या बँकेकडे तो अर्ज जाईल। त्या बँक मॅनेजरकडे आपल्याला अर्ज बँकेकडे अर्ज केल्यानंतर त्या बँक मॅनेजरशी आपल्याला संपर्क साधायचा आहे। त्या बँकेच्या काय जे काय डॉक्युमेंटची आवश्यकता असेल कर्ज मिळवण्यासाठी त्या सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता आपण करायची आहे आणि मग त्यानंतर बँकेकडून कर्ज आपल्याला त्या प्रकल्पासाठी मंजूर होईल। बँकेकडून जे काही कर्ज मंजूर होईल ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीने मंजूर होईल, त्याची सुद्धा माहिती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला ऑनलाईन पद्धतीने सादर केली जाईल। बँकेकडून कर्ज मंजूर झाल्यानंतर जेव्हा कर्जाचा पहिला हप्ता त्या ठिकाणी जाऊ त्याची काळजी करत होती आणि आम्ही फील्ड लेवलच्या अधिकारी त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना पण थोडीफार मदत केली आणि आज डायरेक्ट म्हणून आपण यश अवगत झालं म्हणून म्हटलं चुकलं तुम्ही साहेब। प्रधानमंत्री सुषमा अन्न प्रक्रिया उद्योग उदय योजना
अंतर्गत आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि आपल्याला या योजनेचे उद्देश सगळ्यांना अवगत आहेतच, परंतु एक ठराविक जे उद्देश आहे तुम्ही या ठिकाणी विशद करतो, जेणेकरून आपण त्या उद्देशाची साध्यता करण्यासाठी किंवा पूर्तता करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. सध्या कार्यरत असलेले वैयक्तिक सूक्ष्मान्न प्रक्रिया उद्योग, शेतकरी उत्पादक गट, कंपन्या अथवा संस्था, स्वयंसहायता बचत गट व सहकारी संस्था यांची पतमर्यादा वाढवते. या ठिकाणी पतमर्यादेशी संबंधित बँकेचे जे अधिकारी आलेले आहेत त्यांचंही मी कृषी विभागाच्या वतीनं विशेष असं स्वागत करतो. उत्पादनाचे ब्रँडिंग व विपणन अधिक बळकट करून त्यांना संघटित पुरवठा साखळीशी जोडते हा एक उद्देश आहे. आणि अन्न प्रक्रिया क्षेत्रातील संशोधन व प्रशिक्षण संस्थांचे बळकटीकरण करणे हे प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवून जे काही प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उन्नयन योजना आहे तर ह्या योजनेची अंमलबजावणी आपण या अहमदनगर जिल्ह्यामध्ये करणार आहोत. आता याच्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यासाठी एक जिल्हा एक उत्पादन, दूध आणि दुग्धजन्य उत्पादने हे जे काही व्यवसाय डोळ्यासमोर ठेवून आपण ही योजना राबवलो आहोत. या योजनेच्या ठळ बाबी किंवा त्याच्यात जे काही बारकावे आहेत जर आपल्या आत्ताचे उपसंचालक संबंधी गौरी साहेब आपल्याला विषय करणारच आहे, त्याप्रमाणे आपल्याला कापशा सरांचे मार्गदर्शन मिळणार आहे आणि आदरणीय जिल्हाधीश कुशाधिकारी कापसा सरांचंही मार्गदर्शन मिळणार आहे. तर मी या कार्यक्रमासाठी जे काही वैयक्तिक लाभ आले असतील, स्वयंसहायता बचत गट असतील, शेतकरी उत्पादन संस्था असतील, कंपन्या असतील, सहकारी संस्था असतील, या सर्व सदस्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि या योजनेसाठी तालुका कृषी अधिकारी नात्यानं जे काही पाठबळ आपल्याला लागेल या योजनेच्या अंमलबजावणीसाठी, तर आव्हानात्र मी आणि आमची जी काही आपल्याची टीम आहे तरी आमच्यासाठी रेडी आहोत. या ठिकाणी मी अशी देतो आणि पुढील कार्यक्रमांना या ठिकाणी वाटप करायला अशी प्रशासनाला विनंती करतो. फ्रूट व्हेजिटेबल आहे तर ते शेल्फ लाईफ असतो आणि एकच सीझन असतो, त्याला वर्षभर कसं साठवायचं ते कोल्ड चेनचं इंडस्ट्रीजला त्याच्यामध्ये पण भरपूर आहे. सेफ्टी मॅनेजमेंट ऑफ फूड याच्यामध्ये पण थोडं भरपूर व्हावं. आता पहिला सेक्टर जर आपण पाहिला तर फ्रूट अँड व्हेजिटेबल भरपूर उत्पादन आहे आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये पण आहे, भरपूर डाळी आहे, संत्रा आहे, कांदा आहे, सगळीच आहे. तर याच्यामध्ये आपण जसं याच्यामध्ये फ्रोझन प्रोडक्ट आहे, फ्रोझन प्रोडक्टचं पण कसं आता ट्रेंड झालेलं आहे, ग्रीन पीस, मिक्स व्हेजिटेबल, स्वीट कॉर्न, फ्रूट ट्यूब्स असे फ्रोझन प्रोडक्टचा भरपूर मार्केट आहे. पुढं स्वीट कॉर्न पण आपण आता यूज करतो आपल्या जेवणात आणि आमच्या सर्वमध्ये पण हे पण आलं ना फ्रोझनला एवढं डिमांड का आहे. तर आता आपण समजो कॉर्न एक्झाम्पल आपण वाटाणा घेतला तर सीझनला आपल्याला 20-30 रुपये किलो भेटतो छिट्ट्यासकट आणि ऑफ सीझनला 80 आहे. पण फ्रोझन वाटाणा वर्षभर 50-55 रुपये आपल्याला सोललेला भेटतो, म्हणजे आपण जे रॉ आणतो त्याचा अर्धच होतो, 1 किलोमीटर 8 किलो फ्रोझन होतो. तर ते रेडीमेड असतं आणि हॉटेल इंडस्ट्रीजमध्ये पण आता कोणाला वेळ नाही एवढं आणा सोला ते पाऊस आहे 400 ग्रामचे आणलं आपण मिक्स व्हेजिटेबल आणला, सुटकॉन आणला, वाटाणा आणला, मिक्स व्हेजिटेबल बरेच काय होतं त्याचं. तर हे पण फ्रोझन प्रोडक्टला पण भरपूर डिमांड आहे. रेडी टू इट, रेडी टू कुक पॅकेज चांगलं आहे. आढावा तालुक्याची आढावा बैठक होती PMFME स्कीमच्या अंतर्गत. ज्यांचे प्रस्ताव आहेत किंवा जे बेनिफिशियरीज आहेत ते अजून बँकेचे प्रत्येक बँकेचे मॅनेजर, लीड बँक मॅनेजर प्लस जिल्हा कृषी अधीक्षक, तालुका कृषी अधिकारी, प्रकल्प संचालक आत्मा यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन पर आपण आयोजित केलेली सभा होती. यांना यामध्ये सगळ्यांनी आणि मोबीन खान जे आहेत ते बिझनेस कन्सल्टंट आहेत फूड प्रोसेसिंगमधले, त्यांनी सगळ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे रिसोर्स पर्सन या नात्याने मी सगळ्यांची सगळ्यांना प्रत्येक गोष्टीची कसं सुटसुटीत करून देता येईल, प्रत्येक गोष्टी या स्कीमच्या संदर्भात काय त्यांचे जे डाऊट्स असतील ते क्लिअर करण्यासाठी बेनिफिशियरी आणि मॅनेजर यांना सोबत बोलवलं, त्याच्यामुळे जेणेकरून त्यांचे प्रश्न मार्गी लागतील. आणि LDM साहेबांनी आश्वासन पण दिलं जास्तीत जास्त लवकर या सगळ्या गोष्टींची पूर्तता करू आम्ही आणि तुम्हाला फायनान्स प्रोव्हाइड करू. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधीश कृषी अधिकारी माननीय जगताप साहेब, आपल्या जिल्ह्याचे लीड बँक मॅनेजर माननीय शेंडे साहेब, भूमी विभागीय कृषी अधिकारी कापसे साहेब, तालुका कृषी अधिकारी नवले साहेब, कृषी विभागाचे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू आणि बहीण, प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य अन्न प्रक्रिया उद्योग उन्नयन योजना PMFME योजना 5 वर्षाच्या कालावधीसाठी केंद्र शासनाने सुरू केलेली आहे.
इंग्लिश मध्ये प्राइम मिनिस्टर्स फॉर्मुलेशन ऑफ मायक्रो फूड प्रोसेसिंग एंटरप्राइजेस नाव मोठं आहे, थोडं अवघड वाटतंय, पण योग्य खूप चांगली आहे, सोपी आहे आणि आपल्यासाठी ती खूप फायद्याची आहे. ही जी योजना आहे गावामध्ये आणण्यासाठी अन्न प्रक्रिया उद्योगांना मदत करण्यासाठी, त्यांना उभं राहण्यासाठी, त्यांचा विस्तार करण्यासाठी योजना केंद्र शासनाने सुरू केलेली आहे आणि राज्य शासनाने सुद्धा ही योजना अतिशय अग्रक्रमाने राबवण्याचं धोरण आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये स्वीकारलेलं आहे. ही जी योजना आहे ही 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 2021 सालापासून 2023-24 सालापर्यंत पूर्ण देशामध्ये राबवली जाणार आहे. या योजनेमध्ये जवळपास 10,000 कोटी रुपयांचा निधी केंद्र शासनाने पूर्ण देशासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. 10,000 कोटी रुपयांपैकी 1,000 कोटी रुपये महाराष्ट्र शासनासाठी, महाराष्ट्र राज्यासाठी शासनाने उपलब्ध करून दिलेले आहे. 1,000 कोटी रुपयांपैकी मध्ये 20,000 प्रकल्प अन्न प्रक्रियाचे प्रकल्प येत्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये उभे राहणं किंवा त्यांचा विस्तार होणं याच्यामध्ये अपेक्षित आहे. 1,000 कोटी रुपयांपैकी किंवा 20,000 प्रकल्पांपैकी अहमदनगर जिल्ह्यासाठी किमान 1,000 प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये उभे राहू शकतात. त्यापैकी साधारणतः 350 प्रकल्प ह्यापैकी यावर्षी उभे करण्याचं लक्षांक आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्राप्त झालेला आहे. 350 पैकी जवळपास 150 अर्ज आमच्याकडे आलेले आहेत. 150 अर्जांपैकी 50 अर्ज आम्ही प्रोसेस केलेले आहेत. 26 अर्ज आम्ही वेगवेगळ्या बँकांकडे कर्ज उपलब्ध होण्यासाठी पाठवलेले आहेत. 2 प्रकरणांना आपल्या जिल्ह्यामध्ये कर्ज सुद्धा उपलब्ध झालेलं आहे. 10 प्रकरणांचं कर्ज बँकेनं मंजूर केलेलं आहे, फक्त टेक्निकल प्रॉब्लेम्समुळं त्याचं सँक्शन्स पेंडिंग आहे, ते सुद्धा येत्या आठवड्यामध्ये पूर्ण होणार आहे. तर एक थोडक्यात योजना अतिशय चांगली योजना शासनानं सुरू केलेली आहे. ही जी योजना राबवली जाणार आहे ही 1 जिल्हा 1 उत्पादन ह्या कन्सेप्टवरती किंवा ह्या धर्तीवरती पूर्ण देशामध्ये राबवली जाणार आहे. भारत देशामध्ये जवळपास 650 जिल्हे आहेत, तर प्रत्येक जिल्ह्यासाठी 1 प्रोडक्ट 1 उत्पादन केंद्र शासन त्याच्याकरता आपल्या भारत सरकारने रिझर्वेशन प्रोसेसिंग स्टोरेज याच्याकरता म्हणजे फार मोठा उपक्रम राबवला आहे. तर त्याच्या अंतर्गत जे आहे युनिट्स, मग ते स्मॉल असो, मीडियम असो किंवा मायक्रो असो, मायक्रो म्हणजे छोटे, तर त्याच्याकरता आपण प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे महिला असो, पुरुष असो, कारण आजकाल नोकरी सर्वांना देणं शक्य नाही हे आपल्याला माहितच आहे. शेवटी आपण एज्युकेशन घेतो तर त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटते की आपल्याला नोकरी मिळायला पाहिजे, की आपण नोकरी देण्याकरता प्रयत्न केला पाहिजे. आवाज येतोय थोडा शेवटपर्यंत, तर आपण नोकरी न मागता नोकरी देण्याकरता प्रयत्न केला पाहिजे. त्याच्याकरता हे फूड प्रोसेसिंग म्हणजे आता प्रभू साहेबांनी फार चांगली माहिती दिली की 35% सबसिडी फार मोठा अमाऊंट आहे. जसं तुम्ही 28 लाख केलं तर 10 तुम्हाला सूट मिळेल, म्हणजे अर्थात तुम्हाला भरावं लागेल व्याज असेल. तर याच्यात आपण पहा, एक आपण रिझर्वेशन प्रोसेसिंग स्टोरेज याला मदत करतो, कारण फूडचं इतकं महत्त्व आहे. त्याच्याकरता सरकार विभिन्न योजना राबवते.